बोप्पापै मंगळूರು. आज हांव करचे आयटम सोया सुक्का. तक जावक साहित्य कोथंबरी, मीरे, जीरे, लसूण, ಬ್ಯಾಡಗಿ ಮಿರ್ಸಾಂಗ, ಸಾಸಮ, ಕರಿಬೇವು, सोई भाजीलेली हुन्नारका थोडे सोई हुन्नारका, टोमॅटो, पियावू आणि सोया चंक्स मीठ घालून शिजवून पीळण काढून दवरलेले. सोया चंक्स शिजयतना मीठ घालून लायक करून खतखत काढका 5 मिनिट. 5 मिनिट खतखत काढल्या तरी लायक करून त्या पीळण काढून दवरका. त्यातनं मात्र मूग जावचे आणि नारळ तयार. आता हाव सुक्काचे प्रारंभ करता. सुरवेरी मिरसांग घालता, मागीर कोथंबरी घालता, मागीर सासम घालता, मागीर मिरी घालता, मागीर जिरी घालता. या तिथली बघ भाजू का. आता या भाजून झाले मिक्सरा घालून पिट्टी कोरका. मिक्सर पिट्टी झाले. आता समोरची डाळ घाल का. एक 3-4 बरी टेबल स्पून भर तेल घाल का. तेल घालून त्याला थोडे सासम घाल का. सासम समा पटपट एका. लाईट पण भाजू का. मागीर पियाव लसूण घालता. यावगी भाजून याच्या मीठ घालता थोडे. पिया बदलो आणि टोमॅटो घालता. आमचा एक चिंचाम घालून त्याच्यासाठी टोमॅटो घालता. टोमॅटो मऊ झालो आणि ही पिट्टी भाजी आम्ही भाजून पिट्टी केली पिट्टी घाल का. त्यावेळेला कोणतं मिक्स करता. गॅस थोडे सान करू.
आता या सोया चंक्स शिजवून पिळलेल्या घालका उदासच्यानच ऐकून मिक्स करून घेऊ का गॅस ऑन का त्याच्यानंतर ही भाजी सोय घालका इकडे मिक्स करून घेतली भाजी सोय इकडे घालका समज एक अर्ध वळ्या जो सोई एक वळ्या जो मुक्काल वळ्या भरती सोय झाले सोया सुक्का रेडी झाला सोया सुक्का